नागरिकांनो, घाबरू नका. हे मॉक ड्रिल पूर्णतः सरावासाठी आहे, प्रत्यक्ष धोका नाही. महाराष्ट्रात 7 मे रोजी सायरन वाजणार. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर आता गृहमंत्रालयाने सर्व राज्यांना बुधवार 7 मे रोजी मॉक ड्रिल घेण्याचे आणि सायरन वाजवण्याचे आदेश दिले आहेत. युद्ध झाल्यास प्रशासन किती सज्ज आहे हे पडताळून पाहण्यासाठी हे मॉक ड्रिल आहे. युद्धकाळातील उपायांचा सराव या मॉक ड्रिल अंतर्गत घेतला जाणार असून, या दरम्यान नागरिकांनी युद्धजन्य परिस्थिती आणि हवाई हल्ल्यादरम्यान स्वतःचे आणि इतरांचे संरक्षण नेमकं कसं करायचं या संदर्भातील प्रशिक्षण दिले जाणार आहे. हल्ल्यावेळीच्या खबरदारीची ही रंगीत तालीम